चालेल चल. किती जणांचा चहा आहे हा? 3 आपण बनवतोय एकदम जबरदस्त चहा. चमचा आमच्याकडे आज लाईट गेली असल्यामुळे आज आम्ही फ्लॅश मोडवर लावलंय. तीन जण असल्यामुळे आम्ही किती कप दूध घेणार आहे? 2 कप दूध घेतोय. दूध आधी एकदा गरम करून घेतलेलं असतं. दूध टाकताना शक्यतो साई येऊन द्यायची नाही त्यात, असं आमची आई म्हणते. पाणी द्या तिला. पाणी ठीक आहे. पाणी आहे, 1 कप पाणी. चला, आता हे दूध आलं इथे गॅसवर. गॅस ऑन केलाय. मीडियम आहे. ठीक आहे. आता 2.5 चमचे साखर. मोठे 2.5 चमचे साखर टाकायची त्यात. आणि बारके चहा. ठीक आहे. चला, चहा किती? ते पण 2.5च टाक आहे ना. 3 चमचे चहा. ठीक आहे. चिमूटभर चहाचा मसाला. चिमूटभर चहाचा मसाला हा पण आम्ही घरी केलाय. ह्याची पण आम्ही रेसिपी नंतर टाकू. जर तुम्हाला चहा पावडर नसेल, मसाला नसेल टाकायचा, तर तुम्ही वेलची कुटून टाका, आलं कुटून टाका, काय पण तुम्हाला टाकायचं ते टाका. ठीक आहे ना. चहा चांगला उकळू द्यायचा. उकळी येऊ द्यायची. प्रमाण फार महत्त्वाचं आहे आणि चहा किती वेळा उकळवायचा हे फार महत्त्वाचं आहे. हे असं काहीतरी मध्ये मध्ये कलाकारी दाखवत राहतात. थांबा जरा, उकळू द्या त्याला अजून व्यवस्थित. मी उकळून देत नाही त्याला. नाही, त्यांनी काय होत नाही. गॅस कमी जास्त करायचा ना, कलर चेंज झाला पाहिजे ना त्याचा. अतिशय जबरदस्त असा कलर आला याच्याला. अशा पद्धतीने झाला तुमचा चहा तयार. ठीक आहे, आता आपण चहा घालणार आहोत. ठीक आहे, सारखं झाला आहे चहा तयार.